एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्राम विकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्राम विकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर. माझं नाव वैजयंती भिवा कदम. मी कोटकामच्या ग्रामपंचायत भ्रष्टाचार पॅनलतून निवडून आले आहे. मी माझ्या बौद्धवाडीतून निवडून उभी राहिले, मला उभं केलं आणि मी माझ्या मागासवर्गीयांच्या अनुसूचित जाती जमातीसाठी जो राब येतो आणि जो निधी येतो तो आम्हाला समजण्यासारखं काय करत नाही, मला दाखवून देत कुठे तर राबवला जातो. याकरता मी माझ्या वाडीसारखी माझ्या गावासाठी मी उमेदवारासाठी चांगलं सुखासाठी आणि चांगलं काम करण्यात उभी राहिली आहे. मी जसं बिनविरोध निवडून आले आहे तसंच माझ्या जो पाठबळासाठी बिनविरोधी भ्रष्टाचार पॅनल उभं राहिला आहे त्यांना भरघोस मताने भरपूर पाठबळ देऊन तुम्ही निवडून द्या अशी माझी विनंती, माझी इच्छा आहे. निवडून द्या अशी मला खात्री आहे आणि विश्वास पण आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.